नमस्कार, मी संजना चिपकर। आज तुम्हाला गोडा मसाला ही रेसिपी दाखवणार आहे। गोडा मसाला आणि त्याला काळा मसाला असंही म्हटलं जातं। आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहेत, ह्या 10-12 सुक्या मिरच्या आहेत, लाल सुकं खोबऱ्याचे काप आहेत, खसखस, धणे, तीळ, मोठं जिरं आपलं नेहमीचं, तमालपत्र, दालचिनी, लवंग, मेथी, हिंग, काळी मिरी, हळद, मोहरी, मीठ, चक्रीफूल, मोठी मसाला वेलची, शहाजिरं। आता हे करायला सुरुवात करूया। सर्वात आधी आपल्याला हे सर्व साहित्य ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे। ह्या 10-12 सुक्या मिरच्या आहेत, लाल, ह्या आपण व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत। मंद गॅसवर, गॅस मंद ठेवायचा आहे। आता ही मिरची छान आपली भाजून झालेली आहे, ही काढूया। त्यानंतर मी 1 वाटी धणे घातलेले आहेत, साधारण 8-10 टीस्पून, हे असे टीस्पूननी 8-10 टीस्पून होतात। 1 वाटी धणे, हे पण व्यवस्थित भाजून घेऊया। धणे पण आपले छान ड्राय रोस्ट झालेले आहेत, काढून घेऊया। आता हे पाव वाटी सुकं खोबरं आहे, हे पण एकदम छान भाजून घ्यायचं आहे। हे सुकं खोबऱ्याचे काप पण आता आपले भाजून झालेले आहेत। त्यानंतर आपण ह्याच्यात 6 टीस्पून, म्हणजेच ह्या वाटीने अर्धी वाटी तीळ, 6 टीस्पून असं भरून घ्यायचे। त्यानंतर 5 टीस्पून मोठं जिरं आहे, जे आपण रेग्युलरली फोडणीला यूज करतो ते, 2 टीस्पून खसखस आहे, आणि 1 टीस्पून शहाजिरं आहे। हे पण व्यवस्थित सगळं भाजून घेऊया। हे पण आपले छान झालेले आहेत, आता हे काढून घेऊया। त्यानंतर हे दालचिनीचे तुकडे आहेत 4-5 तेजपत्ता, 1 चक्रीफूल, 2 मोठ्या वेलच्या, मसाला वेलच्या, 1 टीस्पून लवंग, ही पाव वाटी मिरी आहे, साधारण 4 टीस्पून। त्यानंतर अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून मोहरी, 1 टीस्पून हिंग, ही 1 टीस्पून मेथी आहे, मेथीचे दाणे, हे पण व्यवस्थित आता ह्याच्यामध्ये भाजून घेऊया। हे आपले होत आलेले आहे। तुम्ही आधीच हे खडे मसाले भाजून नंतर हळद हिंग घातला तरी चालेल, कारण का ह्याला आपण जास्त करपायला नाही द्यायचं आहे, मंद गॅसवर आपण भाजलेले आहे। छान असं भाजलं गेलेलं आहे। आता हे काढून घेते मी। छान असे आपले मसाले सर्व भाजून झालेले आहेत। ताटात स्प्रेड करून
ठेवायचे आहेत आणि हे थंड झाल्यावर पूर्णपणे थंड व्हायला पाहिजे. नंतर मिक्सरमध्ये आपण मसाला वाटून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपला पूर्णपणे थंड झालेला आहे, कुरकुरीत असा झालेला आहे. छान आपण भाजून घेतलेलं आहे त्याला. आता आपण मिक्सरमध्ये घालून म्हणजे पावडर करून घ्यायची आहे. मग आपल्याला आपला गोडा मसाला तयार मिळेल. आपण वाटताना ह्याच्यात 1 टीस्पून मीठ घालून वाटायचं आहे. मी तुम्हाला सांगायला विसरली मगाशी. हा बघा, अशा प्रकारे आपला गोडा मसाला रेडी झालेला आहे. मी तुम्हाला काढून दाखवते. हा आपला गोडा मसाला रेडी झालेला आहे. तुम्हाला हे कसं वाटला नक्की सांगा आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाज्यांमध्ये हा घातला जातो. हा महाराष्ट्रातील स्पेशल मसाला आहे, भाज्यांमध्ये वापरला जाणारा गोडा मसाला.